स्वागत सादर करीत आहोत आजच्या काही ठळक घडामोडी. बत्तीस लाखांचा माल जप्त करून 10 सोनसाखळी चोरांना ठाणे गुन्हे शाखेने केली अटक. ठाण्याच्या जेल तलावाची दुरावस्था कायम. ठाण्यात स्वाईन फ्लूचे 14 रुग्ण आढळल्याने उडाली खळबळ. ठाण्याच्या कोलशेत रोड येथे आरटीओ गाड्या पासिंगचे काम करत असल्यामुळे या वाहनांच्या पार्किंगमुळे कोलशेत येथील ग्रामस्थ हैराण. ठाणे महापालिकेच्या वतीने शिवजयंती उत्सव उत्साहात संपन्न. ठाणे गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला यश लाभल्यानंतर कल्याण गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने धडक कारवाई करीत 678 ग्राम सोने आणि मोटर वाहने असा 32,12,000 मुद्देमालासह 10 आरोपींच्या मुसके आवळण्यात पोलिसांना यश आले आहे. अटक आरोपी मुस्लिम बागर जाफरी, जाफर मानिज उर्फ जावेद इराणी, शाहिद अली कलाम जाफरी, मोहम्मद उर्फ मम्मू उर्फ सांगा जाकीर, मोहम्मद अली कंबर अली सय्यद, वासिम युसुफ सय्यद, अंबर अली अनु इराणी, अब्बास अमजद इराणी, गाजी दर जाफरी आणि फिरोज फयाज खान हे सर्व आरोपी कल्याण तालुक्यातील आंबिवली येथे राहणारे आहेत. अटक आरोपींकडून पोलीस पथकाने सोन साखळीच्या 30 गुन्ह्यातील मुद्देमाल फसवणूक करून लाटलेल्या 6 वाहनांसह चोरीच्या 3 गुन्ह्यांसोबत तब्बल 39 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलीस पथकाला यश आले आहे. यात आरोपीने विविध गुन्ह्यात लुटलेल्या 667 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि मोटर वाहने असा तब्बल 32,12,000 माल हस्तगत केला आहे. पोलीस पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी मुस्लिम जाफर याचे अन्य साथीदार हे मोटरसायकलवरून रस्त्यावरून चालणाऱ्या महिलांच्या गळ्यातील स्त्रीधन सोनसाखळी खेचण्याचा प्रयत्न करीत असल्याची माहिती मिळताच कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने आंबिवली परिसरात वेळोवेळी 15 फेब्रुवारी पर्यंत कारवाईत 10 आरोपींना अटक केली. तसेच ठाण्यातील गुन्हे शाखेनंतर कल्याण गुन्हे शाखेलाही घवघवीत यश लाभले असून 10 आरोपींना गजाआड करून 39 गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीत घर घेत आहे का? मग ते अनधिकृत तर नाही ना, याची खातरजमा करा. अनधिकृत घर घेणं हा विकणाऱ्यासोबत विकत घेणारा देखील तितकाच दोषी असतो. तेव्हा घराची डोळस खरेदी करा. आपली कुठे फसवणूक तर होत नाही ना? यासाठी ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील 4थ्या मजल्यावरील बांधकाम विभागात घराचा सर्वे नंबर, टिक्का नंबर याची खातरजमा करा. घराचं स्वप्न अवश्य करूया साकार, पण अनधिकृत घराचा नका करू कधीही विचार. अधिकृत घर म्हणजे उद्याची देखील निश्चिंती. अनधिकृत घराचे दार म्हणजे डोक्यावर कधीही तोडण्याची टांगती तलवार. जगणं तुमचं होऊ दे सुरेल गाणं. स्वच्छ सुंदर आणि अधिकृत घरांचं हसरं ठाणं. ठाणे महापालिकेतर्फे जनहितार्थ प्रसारित. ठाण्याच्या जेल तलावाची दुरावस्था कायम आहे. शनी मंदिरातील तेल आणि निर्माल्य तसेच येता जाता तलावा काठून पाण्यात भिरकवला जाणारा कचरा आणि प्रशासकीय अनास्थेमुळे जेल तलावात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. काही महिन्यापूर्वी तलावात माशांचे मृत्यू सत्र झाल्यानंतर जेल प्रशासनाने तलावाच्या देखभालीचे काम पालिकेकडे सोपवले. आता नव्या योजनेतून या तलावासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे, त्यामुळे तलावाची अवकळा दूर होईल अशी आशा निर्माण झाली आहे. ठाणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या तलावाचे खरे नाव कॅसल तलाव असे होते, मात्र ठाण्याच्या ऐतिहासिक मध्यवर्ती कारागृहाला तो खेटून असल्याने त्याचे जेल तलाव असे नामकरण झाले. तलाव परिसरात मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. शेजारी सेंट्रल मैदान, आरटीओ कार्यालय, पोस्ट ऑफिस, कोर्ट, कलेक्टर ऑफिस, कमिशनर ऑफिस अशी कार्यालय असून हा वर्दळीचा भाग आहे. येथे मॉर्निंग वॉकला येणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. मासुंदा तलावापेक्षा आकाराने जेल तलाव कमी असला तरी त्याची खोली मासुंदापेक्षा 1 मीटर अधिक आहे.
2004 साली पालिकेने या तलावाचा कठडा आणि त्या शेजारचा फुटपाथ बांधून घेतला होता। मात्र त्यानंतर गेल्या 11 वर्षात तलाव संवर्धनासाठीचे कोणतेही ठोस प्रयत्न इथे झाले नाहीत। तलावाच्या एका बाजूला शनि मंदिर असून तेथे वाहिले जाणारे तेल तलावात ओघळते। त्याशिवाय मंदिरातील निर्माल्य देखील तलावाकाठीच टाकले जाते। भाविक आणि येथे येजा करणारे ठाणेकर बेधडक कचरा तलावात भिरकवतात। स्वच्छतेचे आवाहन करणारे फलक लावून आणि निर्माल्य कलर ठेवूनही नागरिकांची वर्तणूक सुधारली नाही, कोणतीही सुधारणा झालेली नाही। कचऱ्यामुळे तलावाच्या पाण्यातील ऑक्सिजनची मात्रा कमी होत असल्याने त्याचा परिणाम इथल्या जीवसृष्टीवर होत आहे। बघता बघता मुलं मोठी होतात आणि त्याचबरोबर मोठी होतात त्यांची स्वप्न। त्यांच्या ह्या स्वप्नांची, भविष्याची आणि सुखद आयुष्याची जबाबदारी TJSB ची। उज्ज्वल भविष्य हा तुमचा हक्क आणि अर्थातच TJSB चं कर्तव्य। ठाण्यात स्वाइन फ्लूचे 14 रुग्ण आढळल्याने खळबळ उडाली आहे। संपूर्ण भारतात पसरलेल्या स्वाइन फ्लूचे लोण महाराष्ट्रात पसरले असून मुंबई ठाण्यातही याची लागण झाली आहे। गेल्या 1.5 महिन्यात ठाण्यात स्वाइन फ्लूचे 14 रुग्ण आढळले असून एका महिलेचा मृत्यू मुंबईच्या खासगी रुग्णालयात झाला। ठाणे महापालिकेचा आरोग्य विभाग सतर्क झाला असून पालिका रुग्णालयात रुग्णांची दैनंदिन स्क्रीनिंग करण्यात येत आहे, अशी माहिती पालिकेचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर RT केंद्रे यांनी दिली। तर आतापर्यंत जिल्ह्यात 3 रुग्ण दगावले आहेत। ठाण्यात जानेवारी व फेब्रुवारी पर्यंत 1.5 महिन्यात एकूण 14 रुग्ण बाधित आढळले, त्यात एका 35 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याचे प्रशासनाने सांगितले। तर स्वाइन फ्लूच्या आजारावरील औषधांचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याने रुग्णांनी घाबरण्याची आवश्यकता नसल्याचे सांगितले। मात्र सतत खोकला, सर्दी, अंगदुखी होत असल्यास तत्काळ रुग्णालयात दाखल होऊन तपासणी करून घेण्याचे आवाहन पालिकेच्या आरोग्य विभागाने केले आहे। बिझनेस वाढवायचा ध्यास किंवा परिवारासोबत क्षण खास, बघायची असेल भारताची विविधता किंवा करायची असेल विदेश यात्रा, आपल्या सगळ्या गरजा आम्ही करू पुऱ्या। TJSB ट्रॅव्हल लोन, आपल्या स्वप्नांची पूर्तता। TJSB सहकारी बँक, विश्वास जिंदगी भर का। ठाण्याच्या कोलशेत रोड येथे RTO गाड्या पासिंगचे काम करत असल्यामुळे या वाहनांच्या पार्किंगमुळे कोलशेत येथील ग्रामस्थ हैराण झाले आहेत। पासिंगची समस्या तसेच RTO करत असलेली वाहनांची पासिंग आदींमुळे ठाण्यातील वागळे इस्टेट मधील उद्योजक हैराण झालेले असताना ठाण्याच्या कोलशेत रोड येथे RTO मार्फत सुरू असणाऱ्या वाहनांच्या पासिंगमुळे कोलशेत गावातील गावकरी हैराण झाल्याची बाब समोर आली आहे। ठाण्याच्या नवीन RTO कार्यालयाजवळ व आवारात वाहनांची पासिंग RTO मार्फत करण्यात येत होती। या वाहनांच्या पासिंगमुळे RTO कार्यालयात गाड्या उभ्या करण्यास जागा उरत नव्हती। तसेच RTO बाहेरील रस्त्यावर होत असलेल्या पासिंगमुळे वाहतूक कोंडी होत होती। याला पर्यायी मार्ग म्हणून प्रादेशिक परिवहन विभागाने 3-चाकी गाड्यांची पासिंग वागळे स्टेट परिसरात करण्यास सुरुवात केली, तर 4-चाकी व अवजड वाहनांची पासिंग करण्यास RTO ने कोलशेत रोडवर सुरुवात केली। वागळे स्टेट येथील RTO च्या पार्किंगच्या कामामुळे उद्योजक हैराण झाले आहेत। त्यांनी याबाबत RTO कार्यालयाशी पत्रव्यवहार सुरू केला आहे। तर कोलशेत गावाजवळील मार्गावर RTO ने सुरू केलेल्या पासिंगमुळे व अवजड वाहनांच्या अवैध पार्किंगमुळे कोलशेत गावातील महिला वर्ग व ज्येष्ठ नागरिक हैराण झाले असून सदर पासिंगचे स्थळ RTO कार्यालयाने येथून हलवावे याबाबत ग्रामस्थांनी RTO शी पत्रव्यवहार देखील केला। मात्र RTO कार्यालयाने त्याकडे दुर्लक्ष केले। या विरोधात काल RTO च्या पासिंग विरोधात कोलशेत येथील ग्रामस्थांनी आंदोलन छेडले होते। महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या नारी शक्ती ब्रिगेड मध्ये सहभागी व्हा आणि आपले हक्क मिळवा। महिलांवरील अन्यायाविरोधात लढणारी एकमेव संघटना नारी शक्ती ब्रिगेड। नारी शक्ती ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्षा निर्मला पाल। सभासद नोंदणी सुरू आहे। संपर्क 9321712916। ठाणे महापालिकेच्या वतीने शिवजयंती उत्सव उत्साहात संपन्न झाला आहे। ठाणे महापालिकेच्या वतीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात संपन्न झाली। महाराजांच्या जयंती निमित्त महापालिका मुख्यालयातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस तर मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या
अश्वरूढ पुतळ्यास महापौर संजय मोरे यांनी पुष्पहार अर्पण करून महाराजांना अभिवादन केले. यावेळी महापौर संजय मोरे, उपमहापौर राजेंद्र साप्ते, स्थानिक नगरसेवक संजय वागुले, नगरसेवक गिरीश राजे सह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. ठाणे दर्पण वृत्तवाहिनीचे प्रसारण ठाणे शहराबरोबरच ठाणे जिल्ह्यातही होत असते. तरी आपल्या काही समस्या अथवा सूचना असल्यास आमच्या पत्त्यावर संपर्क साधा. आमचा पत्ता पुढील प्रमाणे.